कुठे रेडी टू राईड चला जायचं एक्साइटिंग करायला. यस आपली बाईक घ्यायला आपण पोहोचतोय शोरूम मध्ये. दोन मित्र आपल्याला जॉईन होणार आहे, काना आणि दीप्स पंजाबी. माझ्या भावासोबत चाललोय, खूप एक्साइटमेंट आहे. चला भेटूया आता डायरेक्ट शोरूम वरती. बाय. फायनली आपण जातोय शोरूम मध्ये. माझ्या मित्राला मी खूप मिस करेल कारण त्याला मेडिकल सोडून जाता येत नाहीये. पण कारण आम्ही गाडी घेतल्यानंतर पहिल्यांदा तुझ्याकडे येणार. मीच गाडी चालवतो. ओके पहिला ड्रायव्हर. येस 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 मीच चालवणार. ओके. आणि दीपक पंजाबी आणि माझा दुसरा भाऊ, आम्ही सगळेजण आणि माझा सक्का भाऊ तो गाडीत बसलाय. आपण त्याच्याकडे जातोय आणि सगळेजण जाऊन एन्जॉय करणार आहे. फक्त आय होप सो की आम्हाला गर्दी नाही भेटली पाहिजे. चला भेटूया आता शोरूम वरती. बाय बाय. फायनली फर्स्ट राईड विथ माय बाईक. आता पहिल्यांदा आपण टँक फुल करायला जाऊया. ओके. हा गणपती बाप्पा. फायनली आपली फर्स्ट बाईक झाली आहे. हा सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जेवढा आनंद गाडी बघताना येतो त्यापेक्षा दुसरा कसलाच नाही. हा खूप काहीतरी अचीव केल्यासारखं वाटतंय. बघू साधारण ते येत माझं काय नाही. पाहतोय चेक करतोय. अरे चेक करतोय ना, किती खुशी झाली. चला टाकी फुल करायची आपल्याला पहिल्यांदा. आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोळीकडे. आजचा जो आनंद आहे तो मी शब्दात पण सांगू. आज पहिली राईड करतोय आपल्या बाईक सोबत. खूप भरून आल्यासारखं वाटतंय कारण खूप मोठं ड्रीम मी अचीव केलंय आज. म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही मी एवढा खुश आज. क्लच म्हणजे एकदम स्मूथ आहे असा. म्हणजे तुम्ही टच करून फक्त गिअर शिफ्ट करू शकता असं वाटतं मला. चला आता आपण आलो फायनली पंपावरती. आज आपल्याला पहिलं पेट्रोल भरायचं आपल्या बाईकमध्ये.
लोक कसे बघतायत बाईककडे. आपली स्वतःची घेतलेली बाईक जेव्हा लोक बघतात तो बघण्याचा आनंद वेगळाच आहे यार. चला शुभ शकून भरावा आज असं वाटतंय पेट्रोलमध्ये. 511 रुपये भरू. चलो. कॅमेरा आहे असं किती खर्च करतो. 511 रुपये पेट्रोल आहे पहिलं बरं का. पहिलं पेट्रोल 511चं आहे. फायनली आता क्विक शिफ्टर आहे हिला क्विक शिफ्टर आहे. हे मोठं व्हेरियंट आहे. 511 रुपये. नाही नाही माझं यूट्यूबला चॅनल आहे ना त्याचं आहे 511. हो आता घेतली जस्ट. ओके. खूप आनंद होतो आता तशी गाडी चालवतोय पहिल्यांदा. आता काय आता नेसतात ना 155. खरंय 115. ठीक आहे चला साईराम. कशी वाटली बाईक? छान ना? तर यानंतरही छान बघायला भेटणार आहे. तेव्हा लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. इंस्टाग्रामला मला नक्की फॉलो करा. आपण भेटूया नवीन एका सिरीजसह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय साईराम. बाय बाय.